पंतप्रधानांच्याकडून बऱ्याच गोष्टी वगैरे असायच्या. जे ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या सांगतात बोलतात हल्लीची त्यांची भाषणं प्रधानमंत्री सगळ्याची अशक्तीच्या करण्याच्या उद्देशी. याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्कर्षाशी आम्ही आलो. पंतप्रधानांच्याकडून बऱ्याच गोष्टी वगैरे असायच्या. जे ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या सांगतात बोलतात हल्लीची त्यांची भाषणं प्रधानमंत्री सगळ्याची अशक्तीच्या करण्याच्या उद्देशी. आज जवाहरलाल नेहरूंना 2 वर्ष झाली. जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं, संसदीय लोकशाही या देशाची स्थापन करण्याच्यासाठी त्यांचं योगदान काय होतं, हे ऐतिहासिक योगदान आहे. असं असताना अक्षय प्रधानमंत्री प्रधानमंत्री आपला कार्यक्रम सांगायच्या आधी नेहरूंच्या टीकाशी होती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकलं. त्या भाषणात त्यांनी सांगितलं की वेगळे माणूस विरोधी पक्षाचा येऊन घेऊ नका. लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष जातात तसा विरोधी पक्षसुद्धा महत्त्वाचा आहे. एक सुद्धा माणूस येऊ नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्कर्षाशी आम्ही आलो.